असते त्याला ह्याचं त्याचं गुलाम बनायची सवय असते। नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम। स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल RG क्रिएशन्सला एका नवीन आणि मोस्ट डिमांडेड व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आज खूप दिवसानंतर मी तुमच्यासाठी पुन्हा एक वेळा घेऊन आलोय बॉयज एटीट्यूड स्टेटस। आणि यावाल्या व्हिडिओचा डेमो व्हिडिओ बघून तुम्हाला समजलंच असेल की जो व्हिडिओ आपला तो किती खतरनाक झालाय। अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला इंस्टाग्रामवर खूप जास्त रिक्वेस्ट देखील आल्या होत्या। तर फायनली मी तुमच्यासाठी काय अशा प्रकारचा व्हिडिओ घेऊन आलोय। तर मित्रांनो, जर तुम्हाला आपला हा वाला व्हिडिओ जराही आवडला असेल तर मग व्हिडिओला एक लाईक नक्की करा। आणि सोबतच जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आज फर्स्ट टाइम आला असाल तर मग आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा, कारण आपण आपल्या चॅनलवर काय अशाच प्रकारचे क्वालिटी व्हिडिओ आपल्या मराठी भाषेतून अपलोड करत असतो। त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा। ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरू करू। तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी मी इथं ओपन केला आहे अलाइट मोशन ॲप्लिकेशन। तर सर्वात अगोदर तुम्हाला अलाइट मोशन ॲप्लिकेशन मध्ये शेक इफेक्ट आणि आपला जो काही बीट मार्क प्रोजेक्ट आहे ते दोन्ही प्रोजेक्ट तुम्हाला इथे इम्पोर्ट करायचे आहेत। तर सर्वात अगोदर तुम्हाला बीट मार्क प्रोजेक्टला ओपन करायचं आहे। तर बघू शकता की अशा प्रकारचा बीट मार्क प्रोजेक्ट असणार आहे। याच्यामध्ये तुम्हाला सर्व काही बीट्स भेटून जातील। तर सिंपली सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन आता मी सिंपली तुम्हाला इथे टेक्स्ट ॲनिमेशन रेडीमेड व्हिडिओ क्रिएट करून दिला आहे। आणि हा वाला जो व्हिडिओ आहे तो मी इथं वेगळ्या ॲप्लिकेशनमधून क्रिएट केला आहे। जर तुम्हाला पण काय अशा प्रकारचा टेक्स्ट ॲनिमेशन व्हिडिओ बनवायचा तर मग तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा, मी तुमच्यासाठी यावाल्या व्हिडिओचं ट्युटोरियल व्हिडिओ नक्की घेऊन येईल। ठीक आहे, आता तुम्हाला करायचं का सिंपली खाली साऊंडच्या ऑप्शनवर टॅप करायचा, इथला जो साऊंड आहे तो तुम्हाला 0 वर सेट करायचा आहे। आता मूव अँड ट्रान्सफॉर्म मध्ये यायचा आहे, थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला तुम्हाला परफेक्टली फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करायचा। ओके, बघू शकता असं परफेक्टली ॲडजस्ट केल्यानंतर तुम्हाला करायचं का बॅक यायचा आहे, सिंपली तुम्हाला इथं पुढच्या बीटवर यायचा आहे, प्लसवर टॅप करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता ज्या पण फोटोवर तुम्हाला हा वाला व्हिडिओ बनवायचा असेल तर तो फोटो तुम्हाला इथं अगोदर ॲड करून द्यायचा। ओके, तर तो फोटो ॲड केल्यानंतर तुम्हाला करायचं काय वरती 3 डॉटवर क्लिक करून हा जो फोटो आहे तो तुम्हाला फिल स्क्रीन करायचा आहे। त्याच्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे, थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून सिंपली बॅक यायचं आहे, च्या बीटवर येऊन यावाल्या फोटोला तुम्हाला लांबवून द्यायचा आहे, बॅक यायचा आहे, प्लसवर टॅप करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता सिंपली जो दुसरा फोटो आहे दुसरा फोटो तुम्हाला ॲड करायचा आहे। आणि हा वाला जो फोटो आहे तो त्याला मी काय अशा प्रकारे इथं रोटेट करून देतो। ठीक आहे, तर 90 डिग्रीवर याला रोटेट करून देतो परफेक्टली वर्टिकली। आता बॅक यायचा आहे, बॅक केल्यानंतर तुम्हाला करायचं की तर पुढच्या बीटवर यायचं आणि याला लांबवून द्यायचा। ओके, आता मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा, थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला परफेक्टली ॲडजस्ट करायचा, बॅक यायचा आहे। आता तुम्हाला करायचं का सिंपली जो फोटो आपण इथे ॲड केला होता त्याच्यावर टॅप करून इथली लेअर तुम्हाला कॉपी करायची आहे। लेअर कॉपी केल्यानंतर पुढच्या बीटवर येऊन इथं ही वाली लेअर पेस्ट करायची आहे। पेस्ट केल्यानंतर सिंपली पुढच्या बीटपर्यंत यावाल्या लेअरला लांबवून द्यायचा आहे। आणि जो मधला फोटो आहे त्याला देखील सेम टू सेम तुम्हाला कॉपी करायचा आहे आणि शेवटच्या बीटवर येऊन सिंपली त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं पेस्ट करून द्यायचे। ओके, आणि तिथं सिंपली त्याला लांबवून द्यायचं आहे। तर बघू शकता काय अशा प्रकारची फोटो ॲडजस्टमेंट मी इथं करून दिली आहे। आता तुम्हाला करायचं काय तर सिंपली तुम्हाला इथं 5.7 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक वेगनेट PNG भेटून जाईल, तर तो वेगनेट PNG तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा। ओके, तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारचा वेगनेट PNG असणार आहे। तुम्हाला करायचं काय खाली मूव अँड ट्रान्सफॉर्मच्या ऑप्शनवर यायचं आहे, थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून हा जो PNG आहे तो तुम्हाला परफेक्टली फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करायचा आहे, बॅक यायचा आहे। आता सिंपली शेवटला येऊन यावाल्या PNGला तुम्हाला लांबवून द्यायचं। ओके, आता एवढं केल्यानंतर तुम्हाला करायचं का सिंपली सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता इथून तुम्हाला सिंपली एक फ्लॅश ओव्हरले इफेक्ट इम्पोर्ट करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो काय अशा प्रकारचा फ्लॅश ओव्हरले इफेक्ट असणार आहे। तुम्हाला करायचं काय मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे, थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून बॅक यायचं आहे, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन तुम्हाला वरती स्क्रॉल करायचा, डिफरन्स वाल्या ऑप्शनमध्ये यायचं आहे आणि सर्वात पहिले जो डिफरन्स ऑप्शन आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, बॅक यायचं आहे, इफेक्टमध्ये येऊन ॲड इफेक्टमध्ये येऊन सिंपली तुम्हाला इथे एक इफेक्ट ॲड करायचा। तर तो वाला इफेक्ट ॲड करण्यासाठी सिंपली ओपॅसिटी व्हिजिबिलिटी नावाच्या ऑप्शनमध्ये येऊन जो ब्लिंक इफेक्ट आहे तो तुम्हाला स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे आणि इथली जी काही फ्रिक्वेन्सी आहे ती तुम्हाला काय अशा प्रकारे इथं 2.70 वर ॲडजस्ट करून द्यायची। ओके, आता एवढं केल्यानंतर तुम्हाला करायचं काय बॅक यायचं आहे, पुढच्या बीटवर यायचं आहे। तर सिंपली हे जे मधोमध स्प्लिट नावाचं ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करायचं आणि हा जो काही व्हिडिओ आहे तो तुम्हाला 2 भागामध्ये कट करायचा आहे। पुन्हा एक वेळा पुढच्या बीटवर यायचं आणि जो काही त्या व्हिडिओ टॅप करायचा आहे आणि जो काही लेफ्ट साईडला पार्ट आला तो तुम्हाला ट्रिम टू लेफ्ट करायचा आहे
आहे। पुन्हा एक वेळा पुढच्या बीटवर यायचं। आता तुम्हाला मधोमध जे स्प्लिट नावाचं ऑप्शन आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे। आता तुम्हाला करायचं का तर सिंपली पुढच्या बीटवर येऊन जो काही लेफ्ट साईडला भाग आलाय तो तुम्हाला ट्रिम टू राईट करायचा आहे आणि फायनली शेवटला येऊन तिथं जो काही राईट साईडला पार्ट आलाय तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा। ओके, आता सिंपली इफेक्ट मध्ये येऊन ब्लिंक इफेक्टवर टॅप करायचा आणि इथली जी काही फ्रिक्वेन्सी आहे ती तुम्हाला थोडी इन्क्रीज करून द्यायची। ओके, तर बघू शकता मी एवढी इन्क्रीज करून देते। आता बॅक यायचं आहे। तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारचा फ्लॅश ओव्हरले इफेक्ट मी इथं 3 पार्टमध्ये मी इथं कट करून दिला। तर तुम्हाला काय अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून द्यायची आहे। आता एवढं केल्यानंतर तुम्हाला करायचं का तर सिंपली तुम्हाला इथली 5.7 सेकंदवर यायचं आहे। प्लसवर टॅप करायचा आहे, चौकोनी शेप सिलेक्ट करायचा। सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे। थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करून द्यायचा। ओके, आता बॅक यायचं आहे। बॅक केल्यानंतर सिंपली पुढच्या बीटवर येऊन याला लांबवून द्यायचं आहे। सिंपली जे कलर अँड फील नावाचं ऑप्शन आहे त्याच्यावर यायचं आहे। सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे। तुम्हाला इथं खाली जे की ॲनिमेशनवाली की दिसत आहे त्यावर टॅप करून इथं एक की तुम्हाला सेट करायची आहे। सिंपली पुढे यायचं आहे। इथं एक की तुम्हाला सेट करून सिंपली इथला जो काही कलर आहे तो कलर तुम्हाला इथं चेंज करायचा। ओके, आता पुन्हा एक वेळा मी पुढे येतो। इथला जो कलर आहे आता मी रेड कलर सिलेक्ट करून देतो। ओके, तर मित्रांनो काय अशा प्रकारे सिंपली तुम्हाला पुढे यायचा आणि वेगळा कलर तुम्हाला सिलेक्ट करायचा। ठीक आहे, तर बघू शकता की अशा प्रकारे मी सिंपली शेवटपर्यंत ते वेगवेगळे कलर मी अशा प्रकारे सिलेक्ट करून दिले आहेत। आता एवढं केल्यानंतर तुम्हाला करायचं आहे की बॅक यायचं आहे, इफेक्टमध्ये यायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये यायचा आणि जो ब्लिंक इफेक्ट आहे तो पुन्हा एक वेळा तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा आहे। इफेक्ट ॲड केल्यानंतर तुम्हाला करायचं का इथली फ्रिक्वेन्सी तुम्हाला हाय करून द्यायची आहे। आता तुम्हाला करायचं का बॅक यायचं आहे, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन वरती स्क्रॉल करायचा आहे, डार्कनमध्ये यायचं आहे आणि कलर बर्न नावाचा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे। तर बघू शकता का अशा प्रकारचा इफेक्ट आपल्या फोटोमध्ये इथे येणार आहे। ठीक आहे, आता बॅक यायचं आहे, वरती तुम्हाला हे वाला जे ऑप्शन दिसते त्याच्यावर टॅप करायचा आहे आणि ही जी काही लेअर आहे ती तुम्हाला कॉपी करायची आहे। लेअर कॉपी केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं 13.47 सेकंदवर येऊन त्याच ऑप्शनवर टॅप करून जी काही लेअर आपण कॉपी केली होती ती लेअर तुम्हाला पेस्ट करायची आहे। ओके, लेअर पेस्ट केल्यानंतर सिंपली पुढच्या बीटवर येऊन यावाल्या लेअरला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं लांबवून द्यायचा। ठीक आहे, तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारची ॲडजस्टमेंट मी इथं करून दिली आहे। तर आता एवढं केल्यानंतर तुम्हाला इथे करायचं काय तर आपण इथं जेवढे काही फोटो ॲडजस्ट केले त्याच्यामध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचा आहे। तर इफेक्ट अप्लाय करण्यासाठी सिंपली बॅक यायचं आहे आणि मी जो शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्हाला इथे दिला आहे त्यावाल्या प्रोजेक्टला ओपन करायचा आहे। तर मित्रांनो हा वाला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर टॅप करायचा आहे। इथलं इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे, बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावाल्या प्रोजेक्टला ओपन करून सिंपली पुढच्या बीटवर यायचं आणि इथं सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोमध्ये हा वाला इफेक्ट अप्लाय करायचा आहे। आता याला बारीक करायचा आहे 2 बोटांनी आणि मधला जो फोटो आहे तो मधला फोटो तुम्हाला सोडायचा आणि त्याच्या पुढे जो फोटो आहे त्याच्यामध्ये हा वाला इफेक्ट अप्लाय करायचा आहे। आता बॅक यायचा आहे, पुन्हा एक वेळा शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करायचा आहे। सिंपली शेवटच्या फोटोमधले इफेक्ट तुम्हाला इथं कॉपी करून द्यायचे आहे। ठीक आहे, बॅक यायचं आणि पुन्हा एक वेळा बीट मार्क प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा आहे। आता तुम्हाला करायचं का तर आपण इथे जेवढे काही फोटो सोडले होते त्यामधल्या फोटोमध्ये सिंपली तुम्हाला इथे इफेक्ट अप्लाय करून द्यायचे आहेत। ओके, काय अशा प्रकारे सिंपली शेवटच्या फोटोमध्ये देखील हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला अप्लाय करून द्यायचा। तर आता इफेक्ट अप्लाय करून दिल्यानंतर पुन्हा एक वेळा बॅक यायचा आहे आणि शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करायचा आहे। ओपन केल्यानंतर इथे जो वेगनेट पेन जे आहे त्याच्यावर टॅप करायचा, इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत, बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावाल्या प्रोजेक्टला ओपन करून सिंपली तुम्हाला करायचं का तर आपण इथं जो वेगनेट पेन जे ॲड केला त्याच्यावर टॅप करून इथं हे वाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचे। ठीक आहे, तर मित्रांनो सर्व इफेक्ट अप्लाय करून दिल्यानंतर तुम्हाला करायचं का सिंपली 5.7 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन। तर आता मी तुम्हाला इथे एक ओव्हरले इफेक्ट दिलाय तर तो ओव्हरले इफेक्ट सिंपली तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो आता सिंपली मी तुम्हाला इथे एक ओव्हरले इफेक्ट दिलाय तर तो वाला ओव्हरले इफेक्ट तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा। ठीक आहे, तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारचा ओव्हरले इफेक्ट असणार आहे। तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे, थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून बॅक यायचं आहे, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन याला स्क्रीनवर ॲडजस्ट करायचं आहे। आता तुम्हाला करायचं का तर इथली जी काही ओपॅसिटी आहे ती तुम्हाला थोडीशी कमी करायची। ओके, आता बॅक यायचं आहे, बॅक केल्यानंतर सिंपली शेवटला यायचं आहे आणि इथे जो काही राईट साईडला पार्ट आला असेल तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर तुम्हाला करायचं का तर पुन्हा एक वेळा 5.7 सेकंदवर येऊन प्लसवर टाईप करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन। तर हा वाला जो टेक्स्ट पेन आहे तो टेक्स्ट पेन तुम्हाला इथे इम्पोर्ट करायचा आहे। टेक्स्ट पेन इम्पोर्ट केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं, थर्ड वाला ऑप्शनमध्ये येऊन राईट साईडला स्क्रॉल करून फर्स्ट वाला ऑप्शनमध्ये यायचा आणि हा वाला जो पेन जे आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे खाली असं ॲडजस्ट करून द्यायचा। ओके, आता बॅक यायचा आहे, सिंपली शेवटला येऊन या वाला पेनला तुम्हाला लांबवून द्यायचा आहे। तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर आपला हा वाला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ इथं फायनली रेडी झाला आहे। तर आता वरती दिलेल्या चौकोनी आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला इथे एक्सपोर्ट करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो हा सुद्धा आपला आजचा व्हिडिओ, हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही हवाला असेल तर मग व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सोबतच जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर मग आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि मजेशीर व्हिडिओसोबत। तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र।